अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. उपकार्यकारी अभियंता सूर्यवंशी आणि सहाय्यक अभियंता कानडे यांच्या भोंगळ कारभाराबाबत कोकीसरे गावच्या ग्रामस्थांनी कार्यकारी अभियंता विभागीय कार्यालय कणकवली समोर आपल्या आश्वासनाच्या पूर्ततेला दिरंगाई होत असल्यानं आमरण उपोषण छेडले. वैभववाडी तालुक्यातील जे काही उपकार्यकारी अभियंता जे आहेत सूर्यवंशी यांच्या समस्येबाबत आणि शाखा अभियंता 1 यांच्याबाबत आम्ही कणकवलीचे उपकार्यकारी अभियंता यांना वारंवार पत्रव्यवहार करून की बाबा तुमचा जो वैभववाडीतला जो कारभार चाललेला आहे आणि ही जी बाब आहे ही गेले जवळजवळ 10 वर्षामध्ये सहाय्यक अभियंता 1 हा जो विभाग आहे वैभववाडी 8 गावांचा, ह्या 8 गावामध्ये गेले 10 वर्ष जे मुल्ला असतील, शिंदे असतील, त्याच्यानंतरसुद्धा हा अधिकारी कांडे नावाचा अधिकारी आहे, तो कुठेतरी राजापूर तालुक्यामध्ये सस्पेंड अधिकारी आहे. आमच्या 8 गावाला ते वैभववाडी तालुक्यातसुद्धा आला, अशा ठिकाणी टाकलेला अधिकारी. आणि जो DY म्हणून जो कार्यकारी अभियंता ज्याला म्हटलं जातं सूर्यवंशी यांच्या बाबतीत जे काही कामचुकारूपणा ह्या 2 अधिकाऱ्यांचे आहे, माणूस बघून कोणतरी मोठा पदाधिकारी बघून जे करतायत ती वारंवार गेल्या मी 6 ते 1 वर्षभर निवेदन देऊन मध्ये एक आम्ही उपोषणसुद्धा केलं की साहेब ह्या गोष्टीची दखल घ्या कार्यकारी अभियंता म्हणून. तर कार्यकारी अभियंता म्हणून यांनी अजिबात त्यांना कुठल्याही गोष्टीची जे आम्ही निवेदन देतो, पेपरला बातम्या होतात, ज्या काय असतील तिची शोध न दखल घेता आम्ही भेटून अजिबात त्याने एकही याच्यावरती ह्या 6 महिन्याभरात कुठल्याही गोष्टीची कारवाई केलेली नाही कार्यकारी अभियंत्याने. त्यानंतर त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे मुख्य अभियंता आहेत, रत्नागिरीला बसतात, त्यांच्या आधी त्यांच्याकडे सुद्धा आम्ही ही जी काय आमची निवेदन आहे तेही त्यांना पाठवलं. नंतर मी स्वतः कुडाळचे जे मुख्य अभियंता आहे, अधीक्षक अभियंता आहेत पाटील साहेब यांच्याकडे सुद्धा गेलो की बाबा तुम्ही कार्यकारी अभियंता जे बघतो त्यांनाही आम्ही निवेदन दिलं आहे की यांची लवकरात लवकर दखल घ्या. तर त्यांनी नोव्हेंबर-जानेवारी मला सांगितलं की जाधव साहेब मी कुठल्या संघटनेला घाबरणार नाही, पण मी अधीक्षक अभियंता म्हणाले कुडाळचे पाटील की मी कुठल्या संघटनेला घाबरणार नाही, पण हे जे काम चाललेलं आहे खरोखर हे आमच्या दोन्ही अधिकाऱ्यांचं काम चांगल्या प्रकारे चालल्यामुळे आमच्यावर रिपोर्ट आम्ही लवकरात लवकर फेब्रुवारीपर्यंत हा अधिकारी तुम्हाला दिसणार नाही असं मी एक अधीक्षक अभियंता म्हणून सांगतोय. तीच बातमी यांना फोन करून सांगितली की यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा असं मुख्य अधीक्षक अभियंता कुडाळवाल्यांनी कार्यकारी मोहिते साहेबांना सांगितले. पण मोहिते साहेबांनी अद्याप आज फेब्रुवारीपासून आज मे महिना संपला, आता जून सुरू झाला, तरी कुठल्याही परिस्थिती अधिकाऱ्यावरती कारवाई काय नाही. जे आमचे प्रश्न होते वारंवार आम्हाला बदलून द्या आमच्या कोकीसरे गावचा आणि तालुक्यातली जी लाईट बिलं जी भरमसाठ येत आहेत, त्याचबरोबर जे काय न हा कानडे जो कुणाचे मीटर न नोटीस देता ज्या काय गोष्टी आहेत ते करतायत, ते साहेब कुठेतरी थांबू देत काय. आणि जे आमच्या गावातले पोरचे प्रश्न असतील, अनेक जे प्रश्न जे काय चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे, स्ट्रीट लाईट असेल काय असेल, ते सूर्यवंशीलाच आपण सांगितलं की साहेब बघा जाऊन. तर सूर्यवंशीचा ह्या गोष्टीची जो कार्यकारी अभियंता DY म्हणून कार्यकारी अभियंता सांगितल्यानंतर तो या गोष्टीची दखल घेत नाही. कारण यांचं कसं आहे सगळं मिलजुली चाललेलं आहे की बाबा पाठीशी घालण्याचं काम चाललेलं आहे सूर्यवंशी कानडेला सुद्धा, आणि हे सुद्धा या गोष्टीची दखल घेत नाहीत कार्यकारी अभियंता म्हणून. एवढे निवेदन देऊन सगळं काय करून उपोषण चालू राहणार आहे चालू जोपर्यंत आमच्या ज्या काय ह्या जो सूर्यवंशी जे उपकार्यकारी अभियंता आहे त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही
आणि कानडेसारखे व्यक्ती आणि 2 व्यक्ती आम्हाला बदलून मिळत नाही तोपर्यंत आमचं इथे कायमस्वरूपी उपोषण सुरू राहणार. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.